लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा। नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल बटन दाबा। नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बारीक मेथीची भाजी करणार आहोत। ही बारीक मेथी आहे, यांचे छोटे असे जुड्या बांधलेले असतात। साफ करण्यासाठी थोडीशी खालची मूळ आपल्याला हातानेच तोडायची असतात। जुडी उघडायची आणि जास्त पाण्यामध्ये धुवायची आहे आपल्याला। मी मोठा टोप वापरते, पण इथे दाखवण्यासाठी छोटा टोप मी वापरलेला आहे। 5 ते 6 वेळा आपल्याला अशा प्रकारे पूर्ण मेथीची भाजी धुवून घ्यायची आहे। भाजीमध्ये जास्त माती असते, त्याच्यामुळे तुम्हाला 5 ते 6 वेळा तरी धुवावंच लागेल, जेणेकरून सर्व घाण निघून जाईल। मेथी धुवून झाली की चाळणीमध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून सर्व पाणी निघून जाईल। आता आपल्याला याला थोडंसं बारीक चिरून घ्यायचं आहे। तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 हिरवी मिरची बारीक कापून टाकायची आहे आणि 5 ते 7 लसूणच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत। मी व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक कांदा बारीक कापून टाकायचा आहे। कांदा हलकासा असा भाजला की त्याच्यामध्ये आपल्याला एक टमाटर बारीक कापून टाकायचा आहे। व्यवस्थित आपण हलवून घेऊया। आता आपण त्याच्यामध्ये 1 चमच हळद घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपण त्याच्यामध्ये चिरलेली मेथी घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे। पुन्हा एकदा आपण भाजी व्यवस्थित मिक्स करूया, म्हणजे मीठ पूर्ण भाजीला व्यवस्थित लागेल। आता आपण भाजी 10 मिनिटं मीडियम गॅसवरती झाकून ठेवायची आहे। 10 मिनिटानंतर पहा, भाजीमध्ये आपण पाणी टाकलेलं नाहीये, कारण की मेथीच्या भाजीला पाणी सुटत असतं, त्याच्यामध्येच ही भाजी शिजते। आता आपण त्याच्यामध्ये 1 चमच शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे। तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खोबऱ्याचा किसही घालू शकता, किंवा काही घातले नाही अशीच जरी केली तरी भाजी छान लागते। 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे। 5 मिनिटानंतर तुमची बारीक मेथीची भाजी तयार आहे। तुम्हाला जर माझी घरगुती रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, बाजूचं लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा। धन्यवाद।